नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज तुम्हाला जिलेबी कशी बनवते ते दाखवणार। तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणार इन्स्टंट जिलेबी आहे, पण खूपच छान लागते आणि क्रिस्पी होते। नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा। आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राइब करायला विसरू नका। खूपच यम्मी आणि भारी आहे, झटपट होणारी आहे जिलेबी। होईला नक्की बनवा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। आपण मी 1 कप साखर घेतलेली आहे। आपल्याला 1 कप साखर आणि 1 कपच पाणी घ्यायचं आहे पाक बनवायला। इथे म्हणजे 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी, अजून अर्धा कप पाणी ॲड करणार आहे। आणि आपल्याला साखरेचा पाक करून त्याच्यामध्ये मी तुमच्याकडे जर असेल खायचा रंग असेल केशरी कलर, ऑरेंज कलर, तर तुम्ही टाकू शकता। माझ्याकडे नव्हता कलर, तर माझ्याकडे ऑरेंज रेड कलर होता, मी तोच ॲड केलेला। ह्याच्यामध्ये 1/8 टीस्पून इतकं तुम्हाला ऑरेंज जिलेबीचा जो कलर असतो येलो कलर, तो तुम्हाला ॲड करायचा आहे। माझ्याकडे नव्हता म्हणून अशा प्रकारे आपल्याला पाक करून घ्यायचा आहे। एक तारी पाक म्हणू शकत नाही, एक तारीच्या आधी थोडंसं असं पाक करून घ्यायचं आहे म्हणजे मी। आणि आपल्याला आता इथे घेणार आहे मी 1 कप मैदा घेतलेला आहे आणि 1/4 कप इतका दही घेतलेली आहे। आणि 1 कप मैद्याला 1 कप इतकं पाणी टाकायचं आहे आपल्याला। आणि 1 टीस्पून इतकं बेकिंग पावडर ॲड करायचं आहे। आणि छान पाणी टाकून छान मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता मी छान मळून घेते मी आता पाणी टाकून। अजून गुठळ्या होऊन द्यायचे नाहीत आपल्याला। हे असं करत असताना छान असं मळून घ्यायचं आहे, अजून गुठळ्या होऊन द्यायचं नाही आहे। आता मी मळून घेते व्यवस्थित, असं तुम्हाला दाखवते। मग अशा प्रकारे आपलं एकजीव करून घ्यायचं आहे। तर माझं झालं की तुम्हाला दाखवते मी। सारखं तर आपण प्रोफेशनल नाही आहेत, हलवाई नाही आहे, तर आपल्या घरात जी पायपिंग बॅग असते केकची किंवा दुधाची पिशवी, त्याच्यावर आपण होल करून मग आपल्याला जिलेबी करायची आहे। तर मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे, हे सगळं बॅटर ॲड करणार आहे आणि आपण जिलेबी काढणार आहे। जिलेबी करताना तेल खूप जास्त घ्यायचं नाही आहे, तेल खूप कमी घ्यायचं। तेल जास्त घेतलं तर आपले जिलेबीचं बॅटर हे खाली जातं आणि छान जिलेबी आपल्याला करता येत नाही। तेल कमी घ्यायचं आणि तेल मीडियम गॅस करायचं आहे, फास्ट गॅस करायचं नाही आहे। जिलेबी बाहेरून करपतील, आतून शिजली जाणार नाही। जे आता हे बघा, तुम्ही बघू शकता मी खालून कट करून घेतलेला आहे। अगोदर म्हणजे जी जिलेबी काढून झालेले आहेत माझी, तुम्ही पाहू शकता अगोदर मी जिलेबी काढून झालेले आहेत। सो आता मी जिलेबी काढते आहे, तुम्ही पाहू शकता किती अलगद आणि पटकन होतात। तेल कमी पाहिजे, मेन म्हणजे तेल कमी पाहिजे। तेल जास्त असेल ना तर तुमचं जिलेबी हे होतं। आधी बाहेरून हे करून मग आतमध्ये हे करायचं आहे आपल्याला। पाहू शकता माझी जिलेबी छान फुलत आहेत लगेचच। जरा कट जरा मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळे जरा जाड पडत आहे ती। अशा प्रकारे आधी आतमध्ये बाहेरून फिरवून मग ते आतपर्यंत आणायचं आहे, किंवा आतमध्ये असं गोल गोल करून बाहेरून नाही आणू शकत। आधी बाहेरून राऊंड करून तुम्हाला आतपर्यंत ते आणायचं आहे। तुम्ही पाहू शकता जिलेबी किती छान फुललेली आहे। तशा प्रकारे आपण जिलेबी करून घेऊया।
आता आपल्या जिलेबी झाले तर मी पाकात टाकत आणि पाकात टाकल्यानंतर मी थोडा वेळ आलटून पलटून हे करून मग लगेचच बाहेर काढत. जास्त वेळ पाकात ठेवत नाही, जास्त वेळ पाकात ठेवलं तर ते सॉफ्ट होईल, त्याच्यामुळे जास्त पाकात ठेवले नाही आहेत. तुम्ही पाहू शकता माझं जिलेबी. प्लीज वाईट कमेंट करू नका, मी पहिल्यांदाच ट्राय केलेले आहेत म्हणून त्याचे वाकडे तिकडे काही स्टार्टिंगला वाकडे तिकडे आले, नंतर मग ते छान राऊंड शेपमध्ये आले. पण खूपच भन्नाट आहे ते एकदम. घरात माझ्या खूप आवड, माझ्या लेकीला पण खूप आवडली, घरात सगळ्यांना आवडले. खूप मस्त क्रिस्पी झालेले आहेत, जास्त गोड पण नाही आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.